नमस्कार, कारवार न्यूजचा तुमका स्वागत करता। हणकोण श्री सातेरी देवील वार्षिक जात्रा महोत्सव सुरू असा। देवील दर्शनाक सार्वजनिकाक अवकाश आशिल्लो सोमाराक जास्त संख्येत भक्त लोकांनी देवील दर्शन घेऊन सेवा अर्पण केले। कारवार तालुक्याच्या हणकोण श्री सातेरी देवील वार्षिक जात्रा महोत्सव सप्टेंबर 3 तारखेच्यान सुरू झाला। सप्टेंबर 5 तारीख ते सप्टेंबर 9 तारीखपर्यंत सार्वजनिकाक देवील दर्शनाक आणि अलग अलग सेवा अर्पण करूक अवकाश असा। सोमाराक सकाळच्यान हजारांची संख्येत भक्तान भेट दिले आणि आपली सेवा अर्पण केले। दनपारनंतर पाऊस पडल्यार बी भक्ताल्या संख्येत किते बी कमी दिसून येईल ना। मंगळवार, बुधवार आणि ब्रेस्ताराक अन्नदान असा। सकाळी 10 ते सांजेर 4 पर्यंत अन्नदान रावतले। तसेच सकाळी 7 ते सांजेर 7 पर्यंत भक्तांच्या सेवा स्वीकार करतले। रात्री 9 वाजता पूजा जातली। तसेच उत्सवाचो अखेरचो दिवस जावन आशिल्लो सप्टेंबर 9 तारीख शुक्रवार सांजेर 5 पर्यंत देवील दर्शनाक अवकाश उरतलो। देवीच्या उजवाटे जे लाईन असा ते फक्त कुटीची लाईन म्हणा येळपणे वाट्यांची लाईन असा ते देवीच्या येळपणे वाटे कुटीची लाईन उजवाटे नसते। तसेच येळ उजव्या वाट्यांची लाईन असा देवीच्या डाव बाजून ते देवामेळची लाईन असा। तर देवामेळच्या लाईनी भितर कोणी होटी घेऊन राहिला तर येळपणेच्या लाईनी भितर राहायचे म्हणून कळकळीची विनंती। तुम्ही कृपया कोणी जरी चुकून जरी फोटो घेऊन नसला तर कुसूर उडायचा म्हणून तुमच्याकडे कळकळीची विनंती। आणि तसेच कोणाकी जर पैसे घेऊन गेल प्रसाद घ्यायचे नसला देवीला तर हिंगा मंगल कार्याच्या पुढे आमच्या ऑप्शनाच्या मुखार काउंटर असा त्या काउंटरचे घेऊन तो प्रसाद घ्यायचा म्हणून मी तुमच्याकडे कळकळीची विनंती। आणि तसेच कोणाकी कंचे जरी शेंडी कोणाला भक्त बांधव 25 वर्ष भारतीय सेनेत देशाखातीर सेवा करून निवृत्त जावन आपल्या गावाक येयले वीर योद्धाक ग्रामस्थ लोकांनी मिरवणूक करून स्वागत केले। कारवार तालुक्याच्या कडवाड भोवीवाडावासी बालकृष्ण भोवी हेमी भारतीय सेनेत 25 वर्ष सेवा केले। 1997 सालात BSFाक भरती झालेले बालकृष्ण हेमी पश्चिम बंगाल, शिलाँग, जम्मू काश्मीर, गुजरात, पंजाब, छत्तीसगड हांगा सेवा केलात। तसेच 1999 सालात जाल्ल्या कारगिल युद्धात सुद्धा हेमी भाग घेयले। आता सेवा निवृत्त जावन आपलो गांव कडवाड येयले हमका ग्रामस्थ लोकांनी मिरवणूक करून स्वागत केले आणि सत्कार केले। Riviera. स्टार इलेक्ट्रॉनिक्स अपग्रेड योर होम। सद्याक ओपनिंग जाल्ले स्टार इलेक्ट्रॉनिक्स हांगा तुमका घरात उपयोग करचे सगळे विद्युत उपकरण मेळटा। टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर ग्राइंडर, फॅन, वॉटर हीटर, कूलर असे तुमका जाय तसले विद्युत उपकरण अलग अलग कंपनीचे हांगा डिस्काउंट रेटीत मेळटा। तुमगेले गरजेचे विद्युत उपकरणासाठी तुम्ही भेट दिया। स्टार इलेक्ट्रॉनिक्स, शॉप नंबर 4, साई लक्ष्मी टावर, अपोजिट शिवाजी कॉलेज, सदाशिवगढ़, कारवार। कॉन्टैक्ट नंबर 08999256369। मोबाइल नंबर 775792
5262. नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभकार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्या ग्राहकांलो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघरात पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार. चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्यूस शुगर हिल कॅप्सूल जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूलाचो खूप लोक लाभ घेते असतात आणि लोकांक खूप रिझल्ट बरे मेळटे असतात त्याच्या खातीर आम्ही लॉन्च करते असतात हाय बीपी आणि हार्टा प्रॉब्लेम अशा लोकां खातीर बीपी अँड हार्ट केअर ज्यूस. तशेंच लोकांक सद्याक ॲसिडिटी अपचन गॅसेस अशी तक्रारी रडू लागला टॉयलेटात साफ जाणं असल्या लोकां खातीर आम्ही लॉन्च करते असतात डायजेस्टिव्ह केअर ज्यूस. त्याच्यानंतर आम्ही लॉन्च करते असतात व्हीटग्रास ज्यूस जे लोकांक शरीरात रक्त कमी उरता परत परत हिमोग्लोबिन कमी जाता लोक डॉक्टर रक्त लाय म्हणता अशा लोकां खातीर हे ज्यूस आसा. त्याच्यानंतर नोनी ज्यूस आम्ही लॉन्च करते असतात. नोनी ज्यूस जेमकां इम्युनिटी कमी आसा तसं लोकांना इम्युनिटी वाडोवचे खातीर ते परत परत सीक पडचे वतात पण रिझल्ट कित्याक म्हूण कळना असल्या लोकांसाठी हो नोनी ज्यूस खूप उपयोगी आसा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक मेन रोड सदाशिवगड कारवार आणि सांतेरी एंटरप्राइजेस रामनाथ मंदिरा लागीं मेन बस स्टॉप हणकोण कारवार. शिक्षक दिवसाकत निवृत्त शिक्षक आणि माजी मंत्री PS राणे हेमगेले निधन झाले. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार जोडा भागात जास्त शिक्षण संस्थाकन विद्यादान केल्ले माजी मंत्री PS राणे हेमी आपल्या 81 वर्स वयाचेर निधन झाले. गेल्ल्या 1 म्हयन्या फाटीं अनारोग्यान कारवारच्या जिल्हा सरकारी दवाखान्यात दाखल जावन ICUत इलाज करून घेते आशिल्ले नंतर मात्र आराम जावन घरात हातुल्याचेर आशिल्ले PS राणे हेमी सोमार दनपारा निधन झाले. कारवार जोडा क्षेत्राच्यान 3 पटी निवडणेले PS राणे ग्रंथालय आणि वयस्क शिक्षण मंत्री जाल्ले. मल्लिकार्जुन शिक्षण संस्थेक दैहिक शिक्षक जावन सेवा केल्ले तेमी नंतर त्याच संस्थेक अध्यक्ष झाले. तसेच बापूजी ग्रामीण विकास संस्था स्थापन करून ग्रामीण भागात शाळा कॉलेज स्थापन केले आणि शिक्षण क्षेत्रात आपलो देणगी दिले. शेतात काम करताना सरप चाबून एक शेतकार मरण पाविली घटना अंकोला तालुक्याच्या हेगरेत घडली. अंकोला हेगरे वासी 47 वर्स वयाचे महादेव नारायण गौडा सरपान चाबून मरण पावले. आयताराक सांजेर शेतात काम करताना हेमका सरप चाबलो. तेमका कुमटा दवाखान्यात व्हरतना अर्ध रस्त्याचेर तेमी मरण पावले. हेजे संबंध अंकोला पोलीस स्टेशनाचेर प्रकरण दाखल जाला. आयज इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.